सर, आज टू व्हीलर गाड्यांवरती कारवाई करण्यात आली होती. नेमकं काय त्यामागचा उद्देश? आपल्या बुलढाणा शहरात असं निदर्शनास आलं होतं की खूप मोठ्या आवाजाचे सायलेन्सर लावून बुलेट किंवा इतर काही वाहनं फिरत आहेत. तर याचा खूप समाजाला त्रास आहे. विशेषतः विद्यार्थी, पायी चालणारे, वृद्ध नागरिक किंवा दवाखाना परिसरात पेशंट यांना खूप त्रास होतो. या अनुषंगाने आम्ही ही मोहीम हाती घेतलेली आहे. यामध्ये जे काही सायलेन्सर मूळ कंपनीने दिलेलं असतं ते बदलून आणि मोठ्या आवाजाचे सायलेन्सर लावले जातात किंवा काही लोक ट्रिपल सीट बेशिस्त वाहतूक करतात, म्हणजे वाहतूक नियमांचं उल्लंघन करतात. त्याविरुद्ध आम्ही ही विशेष मोहीम घेतलेली आहे आणि यामध्ये कायदेशीर कारवाई आम्ही करीत आहोत. किती गाड्यांवरती कारवाई केली? आतापर्यंत जवळपास 28 गाड्यांवर कारवाई झालेली आहे आणि यापुढे देखील आमची ही मोहीम चालूच राहणार आहे.